नमस्कार, मी निलेश चौधरी, MDTV बातमीपत्रात आपणा सर्वांचं स्वागत. सुरुवातीला एक नजर आजच्या ठळक घडामोडींवर. तीर्थक्षेत्र प्रकाशातील सिंहस्थ पर्वणीची भक्तिमय वातावरणात सांगता. ग्रंथदिनानिमित्त नंदुरबार जिल्हा ग्रंथालय अधिकारी कार्यालयात ग्रंथपालांचा सत्कार. पाचोराबारीतील आपातग्रस्तांना युनियन बँकेच्या माध्यमातून म्हशी खरेदी करण्यासाठी कर्जाचे वाटप. लायन्स फेमिना क्लबचा अनोखा उपक्रम, सेल्फ ट्रीटमेंट शिबिराचे आयोजन. आणि लहानग्या विद्यार्थ्यांची दंत तपासणी, माय चाइल्ड स्कूलचा फ्रायडे स्पेशल. बातम्या आता विस्ताराने. तीर्थक्षेत्र प्रकाशा येथील सिंहस्थ पर्वणीची गुरुवारी भक्तिमय वातावरणात लाखो भाविकांच्या उपस्थितीत सांगता झाली. सेवाभावी संस्था, सिंहस्थ पर्वणी समिती, भजनी मंडळे, प्रशासन यांनी केलेल्या नियोजनामुळे कार्यक्रम यशस्वी पार पडला. 12 वर्ष म्हणजे एक तपानंतर सिंहस्थ पर्वणीचा योग येत असतो. तीर्थक्षेत्र प्रकाशा येथेही 3 दिवसांपासून ध्वजविसर्जन सोहळ्याचा विधी सुरू होता. सकाळी 6 वाजेपासून मानकऱ्यांच्या घरापासून ध्वज मिरवणुकीस सुरुवात झाली. गावातून मिरवणूक गाजत वाजत निघाली. प्रकाशा सिंहस्थ पर्वणीच्या निमित्तानं प्रकाशा येथील श्री गौतमेश्वर महादेव मंदिरावर ध्वजविसर्जन सोहळा पहाटे पार पडला. संपूर्ण गौतमेश्वर महादेव मंदिराचा परिसर ओम नम शिवायच्या मंत्रोच्चाराने दुमदुमला होता. MDTV विष्णू पाटील, प्रकाशा. वळत पुढील बातमीकडे. नंदुरबार जिल्हा ग्रंथालय अधिकारी कार्यालय आणि युवारंग फाउंडेशनच्या संयुक्त विद्यमाने ग्रंथालय दिनानिमित्त परिसंवाद कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. या प्रसंगी ग्रंथपालांना प्रमाणपत्राचे वाटप करण्यात आले होते. शहरातील जिल्हा ग्रंथालय अधिकारी कार्यालयात सदरच्या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी जिल्हाधिकारी डॉक्टर कलशेट्टी, ग्रंथमित्र प्राध्यापक पितांबर सरोदे, जिल्हा ग्रंथ अधिकारी संतोष जाधव, प्राध्यापक माधव कदम, जितेंद्र लुळे आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी विविध शाळा, विद्यालय, महाविद्यालयातील ग्रंथपालांचा जिल्हाधिकाऱ्यांच्या हस्ते प्रमाणपत्र वाटप करून सत्कार करण्यात आला. कार्यक्रमात डॉक्टर मल्लिनाथ कलशेट्टी यांनी आपले मनोगत व्यक्त केले. क्षेत्रातील म्हणा प्रत्येक विभागातील ग्रंथपालांचा या ठिकाणी प्रातिनिधिक स्वरूपात गौरव नेहमी आपण बोलतो. स्पर्धात्मक जग आहे, बदलत जग आहे, बदलत चाललेलं आहे सगळं. आणि ग्रंथपाल पण बदलत चालले, ग्रंथ म्हणजे प्रगती होत चाललेली आहे. आज अगोदरच आमच्या महाविद्यालयातलं लायब्ररी आठवलं आणि आत्ताची लायब्ररी पाहिल्यानंतर भरपूर प्रगती झालेली आहे. आज ई लायब्ररीचा मोठ्या प्रमाणात आज वापर होतो आणि आज सोशल मीडियामुळं परंतु विचाराचे आदान प्रदान होते. नवीन नवीन शोध जातात आणि त्याच्यात
हे सगळं होत असताना आपलं ग्रंथालय ग्रंथपाल हे सगळं आपल्याला टिकून ठेवणं आणि त्याच्यात अधिक प्रगती करणं आणि त्या त्या आता तुम्हाला दिवसेंदिवस आपल्याला सुद्धा या ज्या बदलत्या परिस्थितीनुरूप आपल्याला आपले कौशल्य विकसित करावे लागतात. MDTV साठी निलेश चौधरी सह प्रफुल्ल खेरनार, नंदुरबार. पाचोराबारी या आपदग्रस्त गावाची परिस्थिती आता पूर्वपदावर येऊ लागली आहे. यासाठी जिल्हा प्रशासनाने अथक परिश्रम घेतले, त्यांना मदतगारांचीही चांगली साथ मिळाली. गुरुवारी जिल्हाधिकाऱ्यांच्या हस्ते कर्जवाटपाचे चेक वाटप करण्यात आले. पुरात वाहून गेलेल्या पाचोराबारी या गावाला पुन्हा उभं करण्यासाठी जिल्हा प्रशासन हवी ती मदत करत आहे. आता संपूर्ण गाव हळूहळू पूर्वपदावर येऊ लागले आहे. गुरुवारी युनियन बँकेच्या वतीनं पाचोराबारी येथील लाभार्थ्यांना म्हैस खरेदी करण्यासाठी कर्जाचं वाटप करण्यात आले. सोबतच रुपे कार्डची किट, कंपनीकडून 5 किलो गहूचे पीठ असे साहित्य वाटप केले गेले. यावेळी जिल्हाधिकारी डॉक्टर मल्लिनाथ कलशेट्टी, प्रांताधिकारी सुनील गाडे, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी जी सी मंगळे, युनियन बँकचे अशोक पवार, पाचोराबारीचे सरपंच आदी मान्यवर उपस्थित होते. MDTV साठी निलेश चौधरीसह प्रफुल्ल खेरनार, नंदुरबार. नंदुरबार लायन्स फेमिना क्लब नेहमी समाजोपयोगी कार्यक्रम राबवित असतो. फेमिना क्लबच्या माध्यमातून असाच एक समाजोपयोगी कार्यक्रम सेल्फ ट्रीटमेंट हा घेण्यात आला. भैरव भवनात हा कार्यक्रम पार पडला. लायन्स फेमिना क्लबच्या माध्यमातून समाजातील विविध घटकांसाठी आजारांसंदर्भात माहिती तसेच जनजागृती करण्यासाठी या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. डॉक्टर अनिल जैन, डॉक्टर शिल्पा जैन या वैद्यकीय तज्ज्ञांनी लाभार्थ्यांची तपासणी करून त्यांना होत असलेल्या त्रासाबद्दल उपाययोजना सुचविल्यात. समाजातील अनेक घटकांनी या शिबिराचा लाभ घेतला. याप्रसंगी लायन्सच्या प्रांच अध्यक्षा डॉक्टर तेजल चौधरी, अध्यक्षा बीना जैन, गायत्री पाटील, चेतना शाह आदी उपस्थित होत्या. मैं लायन्स फेमिना प्रेसिडेंट बीना जैन. हमने ये जैन रिफ्लॉक्सोलॉजी ये 2 दिन का शिविर निःशुल्क सबको नंदुरबार समाज को सेवा देने के लिए आयोजित किया है. ये शिविर में डॉक्टर अनिल जैन और डॉक्टर शिल्पा जैन इन्होंने सेवा दी है. ये शिविर में 65 लोगों ने लाभ उठाया और बहुत ज़्यादा अच्छा रिजल्ट दिया और सबको एक्यूप्रेशर कैसा करना है वो भी सिखाया. और इसी कैंप में हमने नेत्रदान का एक शिविर आयोजित किया है. जैसे नेत्रदान क्यों करना चाहिए, कैसे करना चाहिए, ऐसा डॉक्टर लाल चंदानी इन्होंने यही शिविर में पूरा इन्फॉर्मेशन दिया है. और सब लोगों ने ये फॉर्म भर दिया है. इसी तरह से हम लोग नंदुरबार फेमिना क्लब ये हम ऐसे भावी पीढ़ी के लिए नए नए प्रोजेक्ट्स ला रहे हैं, नए नए सेवा देना चाहते हैं. MDTV साठी निलेश चौधरीसह प्रफुल्ल खेरनार, नंदुरबार. विद्यार्थी घडविण्याचे महत्त्वपूर्ण कार्य शिक्षक करीत असतात, पण त्यांची निगा राखणेही तितकेच महत्त्वाचे आहे. आरोग्याची काळजी घेण्यासाठी दंत तपासणी शिबिराचे आयोजन माय चाइल्ड प्लेस क्यू मार्फत करण्यात आले होते. बघा ही बातमी. विद्यार्थी जीवनात बालवयापासूनच विविध गुणात्मक विकास होत असतात. लहान मुलं ही चॉकलेट्स खूप अधिक प्रमाणात खात असतात, त्यामुळे त्यांचे दात किडण्याचे अथवा दातांचे आजार निर्माण होण्याचे प्रमाण जास्त असते. या पार्श्वभूमीवर शहरातील माय चाइल्ड प्ले स्कूलच्या माध्यमातून विद्यार्थ्यांसाठी स्मिथ डेंटल क्लिनिक येथे दंत तपासणी शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या शिबिरात डॉक्टर तेजल चौधरी यांनी सर्व विद्यार्थ्यांची दंत तपासणी केली. याप्रसंगी लायन्स क्लबच्या अध्यक्षा हिना रघुवंशी, स्कूलच्या संचालिका पूजा वाणे, शिक्षिका भारती, वर्षा, नयना आदी उपस्थित होत्या. प्रसंगी डॉक्टरांनी दातांची निगा राखण्याबाबत मार्गदर्शन केले. लक्ष द्या सगळ्यांनी, सगळ्यांचे दात असे आहेत ना. आता ब्रश कसा करायचा ते मी तुम्हाला सांगते. रोज सगळे किती ब्रश करतात?
दोन वेळा एक वेळा ना दोन वेळा ब्रश करायचा रोज किती वेळा दोन वेळा तर ब्रश कसा करायचा असा ब्रश तोंडासमोर पकडायचा त्याला असं वरून खाली खालून वर असा ब्रश करायचा दातांना ठीक आहे आपण असा ब्रश करतो ना असं न करता वरून खाली खालून वर असा ब्रश करायचा त्यानंतर गोल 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 याला कसं म्हणतात अप अँड डाऊन रोल अँड रोल बोला माझ्यासोबत अप अँड डाऊन रोल अँड रोल आज स्मिथ डेंटल क्लिनिक येथे माय चाइल्ड प्ले स्कूल इथल्या विद्यार्थ्यांचं आम्ही डेंटल चेकअप आयोजित केलेलं आहे यात आम्ही 28 लहान लहान मुलांचं चेकअप केलं आणि लहान लहान मुलांना आम्ही ब्रश आणि पेस्टचं वितरण केलेलं आहे यात आमच्या माय चाइल्ड प्ले स्कूलच्या मुलांचे खूप चांगले दात इथे आढळून आले आजकाल खूप चांगलं ओरल हायजीन मेंटेन करायला लागले आहेत टीचर्स पण आणि आईवडील पण हे खूप चांगली एक संकल्पना आहे की माय चाइल्ड प्ले स्कूलच्या ज्या संचालिका आहेत वाणी मॅडम त्यांनी इथे मुलांना स्वतःहून त्यांनी आणलं आणि मुलांचं हेल्थ चेकअपमध्ये डेंटल चेकअप पण त्या करून घेतात आहे कारण की आजकालच्या या आपल्या जीवनामध्ये दातांचं आरोग्य राखणं खूप गरजेचं आहे MDTV साठी निलेश चौधरीसह प्रफुल्ल खेरनार MDTV नंदुरबार शहरातील प्रसिद्ध अशा मोठा मारुती राम मंदिर जीर्णोद्धारनिमित्त भागवत कथेचे आयोजन करण्यात आले आहे या भागवत कथेची शहरातून मिरवणूक काढण्यात आली शुक्रवारपासून या भागवत कथेला सुरुवात झाली आहे या कथेचे निरूपण अविनाश महाराज हे करीत आहेत नेहरूनगर परिसरातून भागवत कथेच्या मिरवणुकीला सुरुवात झाली मोठा मारुती मंदिरात या कथेची सांगता होणार आहे दररोज दुपारी 2 ते 4 कथा सुरू असणार आहे भाविकांनी लाभ घेण्याचे आवाहन करण्यात आले भगवत कथेचे आयोजन हे मोठा मारुती मंदिर यांच्याद्वारे होत आहे यात आयोजक जे आज 7 लोक आहेत त्यांच्याकडनं हे आयोजन ठेवण्यात आलेलं आहे श्रावण महिन्याचा पवित्र सण चालू असल्यामुळे सर्व भाविकांनी दर्शनार्थ्यांनी याच्या श्रवणाचा लाभ घ्यावा आणि आत्ता ग्रंथदिंडी येत आहे नेहरूनगरमधून 2 ते 5 हा कार्यक्रमाचा टाईम राहील किती दिवस चालेल 19 तारखेपर्यंत 19 तारखेपर्यंत हा कार्यक्रमाचा टाईम राहील तरी श्रवण सर्व भाविकांनीच्या श्रवणाचा लाभ घ्यावा MDTV साठी निलेश चौधरीसह प्रफुल्ल खेरनार नंदुरबार पुन्हा एक नजर आजच्या ठळक घडामोडींवर तीर्थक्षेत्र प्रकाशातील सिंहस्थ पर्वणीची भक्तिमय वातावरणात सांगता ग्रंथदिनानिमित्त नंदुरबार जिल्हा ग्रंथालय अधिकारी कार्यालयात ग्रंथपालांचा सत्कार पाचोराबारीतील आपातग्रस्तांना युनियन बँकेच्या माध्यमातून म्हशी खरेदी करण्यासाठी कर्जाचे वाटप लायन्स फेमिना क्लबचा अनोखा उपक्रम सेल्फ ट्रीटमेंट शिबिराचे आयोजन आणि लहानग्या विद्यार्थ्यांची दंत तपासणी माय चाइल्ड स्कूलचा फ्रायडे स्पेशल हे होतं आजचं बातमीपत्र पुन्हा भेटूया ताज्या घडामोडींसह याच वाहिनीवर याच वेळी तोपर्यंत नमस्कार